अवैध विदेशी मद्याची चोरटी वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पोलीस पाठलाग करत असताना संगमनेर येथे अपघात झालाय. या अपघातात 2 आरोपी जखमी झाले असून या वाहनातून संगमनेर शहर पोलिसांनी 370,000 रुपयांची दारू आणि गाडी जप्त केली. नाशिक मार्गे विदेशी मद्य अवैधरित्या नगर जिल्ह्यात येणार असल्याची माहिती संगमनेर पोलिसांना मिळाली. त्यानुसार संगमनेर पोलिसांनी शहर परिसरात नाकाबंदी करून वाहनाची तपासणी करत असताना MH04CM1991 या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ चालकाने पोलिसांना पाहून आपले वाहन रस्त्याच्या शेजारील दुभाजकावर घालून पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी सदर वाहनाचा पाठलाग सुरू केला असता पोलिसांना चुकविण्याच्या प्रयत्नात वाहन चालकाने समोरून येणाऱ्या पिकअपला जोराची टक्कर दिली. या अपघातात वाहनातील दोन्ही आरोपी जखमी झाले असून पोलिसांनी वाहनातून तब्बल 370,000 रुपयांचा विदेशी मद्याचा साठा व स्कॉर्पिओ वाहन जप्त केले आहे. दरम्यान जप्त करण्यात आलेली दारू ही दमण राज्यातील असून कुठल्याही प्रकारची MRP या जप्त केलेल्या साठ्यावर नसल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत असून सदर दारू कुठून आणली व यामागे कोणते रॅकेट आहे याचा तपास पोलिसांना करावा लागणार आहे. आज सकाळी नगर कंट्रोल अहमदनगर कंट्रोलकडून संगमनेर शहर आणि संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला माहिती आली की एक ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ पुण्याकडे नॅशनल हायवेने जाते आहे आणि त्याच्यामध्ये आक्षेपार्ह काही वस्तू असण्याची शक्यता आहे. त्यानुसार नाकाबंदी लावण्यात आली. संगमनेर तालुका पोलीस स्टेशन संगमनेर शहर पोलीस स्टेशन यांनी नाकाबंदी लावली. त्या दरम्यान एक MH04CM1991 ह्या नंबरची एक ब्लॅक कलरची स्कॉर्पिओ एक अतिवेगामध्ये नाकाबंदी छेदून पुढे गेली आणि त्याला पोलिसांनी पाठलाग केला. ह्या पाठलागादरम्यान ती गाडीने एका बोलेरो व्हॅनला धडक दिलेली आहे आणि त्या व्हेइकल ज्यावेळेस आपण थांबवली पोलिसांनी आणि त्याच्यामध्ये चेक केला असता तर त्याच्यामध्ये विदेशी मद्य सापडलेलं आहे. त्याच्यामध्ये अंदाजे 370,000 रुपयाचं विदेशी मद्य आहे आणि तो गाडी आपण ताब्यात घेतलेली आहे. त्याच्यामधून 2 आरोपींना आपण अटक केलेली आहे. त्यांची नावं निवृत्ती घुले आणि जालिंदर भाबड अशी त्यांची नावं आहेत. पुढील कायदेशीर कारवाई पोलीस करत आहेत. अशी जर आपण बॉटल चेक केले तर त्याच्यावर फॉर सेल इन दमन ओनली असं लिहिलेलं आहे. त्याचा महाराष्ट्रात सेल होऊ शकत नाही अशा स्वरूपाचं आहे. आपण त्या दृष्टीनेही पुढे कारवाई करणार आहोत. ते जर खोटं आढळलं तर ट्रेडमार्क ॲक्टखाली आपल्याला पुढे जाता येईल किंवा इतरही कारवाई करता येतील. ब्युरो रिपोर्ट, विजन प्लस न्यूज, संगमनेर.